मारापूर येथे चंदन वृक्षतोड प्रकरणी दोन आरोपींविरुद्ध वनगुन्हा नोंदवण्यात आला असून त्यांना मुद्देमालासह न्यायालयात हजर करण्यात आले. या प्रकरणी मालकी क्षेत्रात 3 आणि फॉरेस्ट क्षेत्रात 4 चंदन वृक्ष तोडण्याचे क्रॉस चेकिंग मध्ये आढळून आले आहे. सदर घटनास्थळी पाहणी आणि तपासणी करून मारापूर परिसरातील मालकी क्षेत्रातून अवैध कोळसा आणि लाकडाने भरलेला अवैध वाहतूक करणारा ट्रॅक्टर जप्त करण्यात आला असून पुढील तपास आणि कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई माननीय उपवन संरक्षक सोलापूर श्री धैर्यशील पाटील आणि सहाय्यक वन संरक्षक श्री बी जी हाके, व्ही एन पवळे, वन परिक्षेत्र अधिकारी पंढरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून यामध्ये सौ सुनीता पत्की, वनपाल एस टी धिगे, वनरक्षक भागवत मासाळ, वनमजूर दशरथ बुरुंगुले, वनपाल बुरुंगुले, वनरक्षक माळी रमेश माने आणि ग्रामस्थांनी सहभाग नोंदवला.